किती मस्त खुसखुशीत झाली आहे ती बघा. ती बघा तिला आवाज. मग आता खाऊन दाखवची गरजच नाही. 1 किलोच्या चकलीच्या भाजणीच्या प्रमाणाची रेसिपी तुम्ही बघितलात काय? नाही बघितलात तरी काय वांधो नाही, डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये खाली लिंक दिते. नमस्कार, मी सरोज. परब किचन मध्ये खूप खूप स्वागत. आता मी या चकलीच्या भाजणीचं पीठ दळून आणलंय आणि आता करूया सुरुवात चकलीच्या रेसिपीला. चला आपण आता चकलीचा दळण गावला या बघा. असा चरचरीत इतपत असा आणू काय, एकदम बारीक नाही दळल्यान, बरोबर दळल्याना आहे ना. चक्कीवाला हुशार. हे बघा असं चरचरीत, एकदम बारीक झालं तरी चकली फसतात ना. पीठ पातळ नकोय, बारीक नकोय, असा वया चरचरीत. आता मी ही 2 गड्डी लसूण घेतलंय. ही लसूण आपल्याक वाटून घालूची आणि नाही जर बारीक वाटली तर ही का गाळून पण घालूची लागतली. बारक्याच मिक्सरचा भांडा घेतलंय. आता ही मी 1 किलो भाजणीचं पीठ केलेलं आहे. मी अर्धा किलो घेतलंय. मस्त सुगंध येतात. आता दळून दिला म्हणून मस्त सुगंध. पीठ वायच गरम पण होय ना. हो गरम आहे. लगेच दळून दिलं नाही, बरा केला ना. हा. आता ह्या पिठात आपण कडकडीत 4 चमचे तेलाचा मोहन घालूया. या पीठ तुम्ही तेल गरम करून घेतल्यात? होय. किती? 4 चमचे तेलाचा मोहन घालूया. म्हणून व्हायच असा चमच्यान करते. कुठली गरम वस्तू हात घालू सारखो नाही. आता तेल कडकडीत गरम करून घातलेलं ना. आणि ही बाजूक काय करून ठेवल्यात? लसूणची पेस्ट. होय, मगाशी सांगले ना. 2 गड्डे घेतलेले लसणीचे, मस्त मोठे पाकळे होते. वायस असा पाणी घालून वाटून घेतलंय. आणि मग त्याच्यात जर वायस लसणीची काही गड्डीचं तुकडो रावलो आणि तो जर चकलीच्या साच्यात इलो तर चकली मोडतली. आता एका मस्त चोळून घेतात ना तेल. होय, आता हातीन असा तेल चांगला चोळून घेऊया. आता सोसता. हा, पूर्ण पिठाक चोळून घेऊया. हातीन चांगला सोसता. आता ही लसणीची पेस्ट आहे ना, ती पण घालून घेऊया. आणि ही पेस्ट घालतेवेळी नाव घेतोय मी, उखाणो घेतोय. चकलीच्या भाजणीत घालते लसूण, चकलीच्या भाजणीत घालते लसूण. शांताराम रावांचा नाव घेते उखाण्यात लग्न झाल्यापासून. हे बघा घातलंय. आता आपण सगळे मसाले घालून घेऊया. हो, याच्यासाठी चकलीचा स्पेशल मसाला येता. आता आपण भाजून घातलं ना धने जिरा. आता ही हळद 1/2 चमचा. अरे, हळद घातल्याने चकली नरम पडता बोलतात ना. नाही, असं काय नाही. ही चकली नाही पडायची. अंदाजे पाणी घेतलंय तर आता तापत ठेवतोय. कसा कडकडीत करूया? हा, एवढा पण नाही. आता जग सोसा तेवढा. आता हळदी नंतर आपण घालतो लाल तिखट. तुमच्याकडे असा तो मसालो घातलास तरी चाला चकलीचो, नाहीतर अशी लाल काश्मीरी लाल तिखट घालायची, कारण चकली मग आपली कलर छान येता. आता ह्याच्यात आपण काही काळी मिरी वगैरे घातली नाही. मग 1.5 चमचो घातलंय मी. आता तीळ घालतोय मी. तीळ 2-3 चमचे घालतोय. चकलीवर जरा बरे दिसतात. सफेद तीळ ना? हा, सफेद तीळ 2 चमचे. 1/2 चमचा हिंग घालतोय. पोटाक बाधाचा नाही ना. चकलीच्या भाजणीत बरा असता हिंग घातलेला. 1 चमचो ओवा घेतलंय. तो असं हातावर क्रश करून घालायचो, चांगलं चोळून. ओवा चोळल्यावर वासच मस्त येलो. तुमका जर असं नाही घालूचो ना तर गरम पाण्यात टाकायचो, तरी पण छान सुगंध येता. आता चवीपुरता मीठ आपण एकत्र करून घेऊया. एकत्र मिक्स करतात ना? होय, तर लसूण बिसून टाकलंय ना, ह्या फक्त एकजीव करायचा. हा, आता पीठ मळणार तेव्हा होणार. पण आताच इलो ना चकलीचा सुगंध. हो, मागा तर त्याने जेव्हा दळूक लायला ना तेव्हा सुद्धा इलो, आता सुद्धा. पण आता कसं सगळं मिक्स वास येतात. तेव्हा फक्त भाजणीच्या पिठाचो वास इलो. आता बघ, हिंगाचो, लसणीचो आणि ओव्याचो. बरोबर. हे सगळं घरचं बनवलं की बाधत नाही पदार्थ फराळाचे. हा, आणि आपल्या हातीन करून खावचा आनंद वेगळो. आता ह्या गरम पाणी थोडा थोडा घालून मळूया, थोडा थोडा, जसा लागत तसं. घ्या चमचो. आधी चमच्यानच करू भया. हातीन जायचा ना, जेव्हा हाताक सोसात तेव्हा करायचा. ह्याचं पीठ चकलीचा आता तुम्ही कसा मळताल्यात? एकदम असा पातळ काय घट्ट काय गव्हाच्या चपात्यासारख्या? जास्त पातळ मळलास तरी नाही चालायचा आणि जास्त घट्ट मळलास तरी नाही. घट्ट मळलास तर साच्यातून सोडते वेळी जोर पण लागतो आणि तुटतले सुद्धा. पातळ मळलास तर चकले तळल्यावर नरम होतले. आता करूया काय? मग आपण मधली जागा पकडायची, मधलो रस्तो पकडायचो. बरोबर. मधल्या मार्गाने आपली सुटका होतली. हा, म्हणजे काय, मीडियम पीठ मळायचा. जास्त पातळ नाही, नरम नाही आणि जास्त कडक पण नाही.
तू काय कर, हा बोला. तेल तापत ठेव. होय होय आपला तळू आहे ना. हा पीठ, त्याच्यासाठी. हा पीठ काय आपल्या ठेवचा नाही. वहिनी ते कालचं शंकरपाळ्याचं तेल चालेल का? हा चालत की त्या गोडाचा तेल तिकटाणीच चलता, पण हा. तिकटाणीचा तेल गोडात चलत नाही. मग घातलंय मी कालचं तेल शंकरपाळीचा. हा आता घाल, आता वायच ह्याच्यात दुसरं तेल सुद्धा आपण घालून घेऊया. हा. शेवाचा तेल सुद्धा चकलीक चलता, पण चकलीचा तेल शेवाक चलत नाही. तेल आधी मोठीच आच कर, नंतर मग करते वेळी मीडियम करू होईया. आता वायच पाणी घालून मी पीठ चांगला मळून घेतलंय. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. ह्या बघा असा बोटान बघू वया, एवढा मऊसूत पीठ वया. 5-10 मिनिटं तेल तापेपर्यंत पीठ ठेवा. हा आपलं चकलीचं साचं दाखया. हो बघा, जुन्या काळातलो पितळेचो साचो हा. आताची जी नवीन फॅशन इली आहे ना, तो साचो वापरला आम्ही, मागवल्या नव्हतो यांना. बापरे तो इतको घट्ट रडला बापरे, मैद्याची पूर्ण- चकली करते वेळी पूर्ण माझ्या हातात अशी फोडी इले बाबा. आणि हात चिमाटले पण हा त्याचे. काना खडो लायलाय मी हा, की तसलो चकलीचं साचो फुकट जरी कोणी दिले तरी वापरायचंय नाही बाबा. जेका जमता तेका जमता, असा नाही हा. तुमच्याकडे असा तुम्ही म्हणे आमका असे बोलतो आमच्या चकलिका साचाक, पण तुमका जमता तर जमता. आता त्याका नाही जमला, हात पण चिमाटले, भरपूर ताकद पण काढल्यान, पण नाही मैद्याच्या चकलीक त्याका भरपूर त्रास झालो. मग ता गेला आणि असलो पितळेचो साचा घेऊन येलो. आता चकली गाळूचे आहेत ना, तर मी हे बघा माझ्याकडे डिशी आहेत. हे डिशी घेतलंय, त्यांका एक एक बोट तेल चोळतंय. हे आता कित्या घेतलंय माहिती आहे, आपली चकली एकाच आकाराची येतली, नाही लहान नाही मोठी, म्हणून एकसारखे डिशी असले ना ते घ्यायचे. नाही तर तुम्ही ताटावर गाळलास तरी चालत. एका हातीन धरते आणि एका हातीन नाही, त्यापेक्षा आपला धरलंय आणि लावलंय. या बघा पटकन होता, शेवटी दुसरो हात होयोच ना. चला आता तेल आपलं चांगलं तापला, मी गॅस सुद्धा बारीक करून घेतलाय. आता सोऱ्याक पण तेल लावू वया चकलीच्या. पहिलं भोतूरसून असं तेल लावून घेऊ. हो बघा असं लांबट गोळो करायचो, सिलेंडर सारखो. होय होय नाव नको काढू, माझं संपत इलो. लागता गो सिलेंडर. आता भाजणी करूची, सगळे दिवाळीचे फराळ करूचे. त्याच्यात मी गरम मसाल्याचं सामान सुद्धा भाजलंय. हे बघा असा तेवढ्या आकाराचा केला तर तेवढं झालं. पूर्ण वरसरच घालायचा, कमी पडूक द्यायचा नाही. आणि दाबू आहे बरोबर व्यवस्थित. व्यवस्थित तापू गोया, कारण मग पोकळ राहला ना तरी पण मध्ये मध्ये घालते वेळी चकली तुटतात. किती विचार करूचं लागतं. मग बरोबर आहे. नाही थांब चौकशी व्यवस्थित केलं तर काय होतला, आपल्याकच त्रास ना तो. बरोबर तीच आधीच विचारपूर्वक करून जर केलं, त्रास वाचलो. बरा झाला तर बरा वाटतं पण, आणि बरा म्हणतात पण, नाही तर लोकांना नाव ठेवणार. आटो जर वेगळं लागलो तर परत साचा व्यवस्थित लागणार नाही, आणि तेलाचे हात असले तर उघडणार नाही. बरोबर बघा किती छोटे छोटे विचार. आता ह्यो वाव, आता हे पहिला असा बंद करून घेऊ कोया. बघा भाजणीची चकली, काटे बघा कसे छान इले. हा तापा आता जर उलटा टाकलंस तर असे चकलीचे येणत नाही. हा ही पण एक टिपा. होय होय. अशी घातली ना डिशवर तर तेवढ्याच साईजची होता, नाही तर मोठी मोठी होतात. तर दुसरी डिश घेऊया. पहिलो वेडो असो बंद करून घ्यायचो, आणि मग नंतर जवळ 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 असा तुमका जेवढे होय साईजचे तेवढे वेडे हा. मारूचे. आम्ही 3-4 वेडे मारले की बस करतो नाही हो, जास्त पण मोठी बरी नाही. बस करतो म्हटल्यावर त्यांना आपणच ह्या केल्यान तोडल्यान. आणि होय बंद करायचा. बंद नाही केलास तर तेलात ती पण सुटतली. त्याचा कलर सुद्धा एवढे छान इलो, आणि काटे सुद्धा एवढे छान इले ना. मस्त येतात ना. होय होय. फक्त जसं आम्ही तुमका सांगलं ना, पीठ दळताना वायच तुम्ही काळजी घ्या. ही अशी डिशवर ना अशी घेऊ कोई, आणि अशी अलगत सोडू कोई. आता डिशीवरचे झाले. आता हे असे काविल त्यान असे धरायचे आणि असे सोडायचे की त्या नरम असतात ना. हे बघा, आणि एका वेळेक मी 4-4 घालतोय, आणि आज ठेवलंय मीडियम. आता जोपर्यंत याचे बुडबुडे थांबत नाही तोपर्यंत याच्यात काय घालायचं नाही. जेव्हा बुडबुडे थांबले की आपण घ्यायचो काटो, की त्या नरम असता ना. नंतर अशी काट्यानं हलवायची, चाळवायची, आणि काट्यानंच अशी परतायची. ही बघा, नंतर झाऱ्यात घ्यायची, आधी काट्यानंच तिका परतायची. सरोज म्हणता काट्याचे चकले काट्याने परतले. काट्याचे चकले म्हणजे काटे इलेत ना मस्त, म्हणून जीव जरा काचरताच भाजणीची चकली करते वेळी.
जोपर्यंत तेलातून ती बाहेर येत नाही बया तोपर्यंत जीवात जीव नसता कोणाच्या. आता असेच हे भाजणीचे चकले जर करूचे आहात तर मी सांगितल्याप्रमाणे अचूक प्रमाण घेतलास आणि तसेच जर केलास पीठ मळून 10 मिनिटं ठेवायचा आणि तेलात सोडते वेळी आच आपण मंदच ठेवायची. आता मी ह्याच्यात झारो घातलंय आणि दोन्ही बाजून काट्यानं शेकून घेतलेलं आहे. हे बघा ह्या रंगावर मस्त असे खरपूस भाजून घेतलंय. आता ह्या झाऱ्यान तेल नितळतंय. एकावर एक 4 चकले ठेवले बघा, हलवते तरी पडत नाही. म्हणजे आपली भाजणी एकदम मस्त येईल या. आता हे आपण रोजच्या प्रमाणे तेलात काढूया. बघा असे मस्त हे सोनेरी रंगावर आणि जे तीळ टाकलं ते पण मस्त वर इल्यात. आता हे किती खुसखुशीत झाल्यात ते दाखवतो तुमका. किती मस्त खुसखुशीत झाली आहे ती बघा. ही बघा इलो आवाज. मग आता खाऊन दाखवची गरजच नाही. टेस्टरा घास ठेवला उपाशी. असे दिवाळीचे व्हिडिओ तुमका कसे वाटतात परब किचन मध्ये ता सुद्धा कमेंट मध्ये सांगा. आणि अशी भाजणीची चकली ह्या दिवाळीक नक्की करा. होय आणि 10 मिनिटं पीठ नक्की मळून ठेवा. हा आणि परब किचन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन रेसिपीसाठी परब किचन नक्की बघा. बघत राहा. धन्यवाद. धन्यवाद.